श्री रामनाथ प्रसन्न, श्री ब्रह्मदेव प्रसन्न आईच्या या शुभ दिवसाचे सर्वप्रथम श्री विघ्नहर्ता गणराया वंदनकर, नाट्य देवता रंगभूमीचे स्तवनकर, तसेच उपस्थित कला प्रेक्षक मानसो मुजूर देव आणि श्री ब्रह्मदेवाल्या अखंड आशीर्वादाचे श्री ब्रह्मदेव बालभक्त नाट्य मंडळ सोनगोड्डा हे मी सादर करतात. श्री विजयकुमार सुरेश कुर्तरकर बसुणगा हे मी बरेले सवी कलाकृती प्रेमिकां दिल्ली प्रेम भिक्षा, प्रेमिकां दिल्ली प्रेम भिक्षा. लेखक दिग्दर्शक विजयकुमार कुर्तरकर, सह दिग्दर्शक श्री चंद्रकांत नाईक केरवडी, संगीत दिग्दर्शक श्री प्रकाश नाईक हळगा, तबला श्री मदन वालेकर उळगा, रिदम पॅड श्री सुभाष नाईक कोडीबा, नाटक मॅनेजर श्री श्रीपाद नाईक, स्टेज मॅनेजर श्री कुशाली गुनगी, रंगमंच श्री दुर्गादेवी रंगमंच उळगा. या नाटकात भाग घेत असले यशस्वी आणि सुंदर कलाकार पुष्पराज दिलीप कृष्णा पागी, किशन शिवराज नाईक, शिवण्णा माधू नाईक, बाळू मनोज नाईक, लक्षार शैलेश कुलवेकर, कन्हैया गिरीश माळसेकर, शक्ती सुकांत नाईक. स्त्री पात्रात राधा कुमारी ममता जाधव मापसा गोवा, रागिणी प्रसाद बांदेकर गावगेरी माजाळी. व्यवस्थापक श्री ब्रह्मदेव नाट्य मंडळी सुरगोडा आणि कमिटी. श्री ब्रह्मदेवाला वार्षिक उत्सवानिमित्त श्री ब्रह्मदेव नाट्य मंडळी सुरगोडा सादर करतात. विजयकुमार कुर्तरकर बसुणगा हे मी बरेले संगीत सामाजिक हृदयस्पर्शी कोकणी नाटक प्रेमिकां दिल्ली प्रेम भिक्षा, प्रेमिकां दिल्ली प्रेम भिक्षा, प्रेमिकां दिल्ली प्रेम भिक्षा. हे नाटक नांदी गीतावायला सुरुवात जाताले. सगळे कला प्रेक्षका विनंती असा अखेरपर्यंत हे नाटक पळून होईल म्हणून. धन्यवाद. हॅलो हॅलो हॅलो. शिवतनय वरिष्ठं सर्वकल्याणमूर्तिं परशुकमलहस्तं शोभितं मोदके अरुणकुसुममाला यालम्बोरहंसम् मम हृदयनिवासं श्रीगणेश नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. हरि ओम.
प्लीज फक्त एक पटी थांब. काय किती पण चांगलं माहिती वाटाय ना म्हणून तरी मग तू परत परत थांबता किशन फक्त तू गेली 7 जा आणि ती सुद्धा अखेरपर्यंत. किशन ह्या एक सोडून जाऊन तू प्रपोज करता आणि सोडून जाऊन मला झुकवता. होय होय कारण मला तुझ्याकडे प्रेम करते लाईक ना नाव आहे गरीब तू एक आभार श्रीमंत आणि तू आज तू माझ्या प्रेम कर आणि माझ्याच घात करता नाही ना किशन ना अरे हांव तुगेलो केन्नाच घात करना. अरे हांव तुका मनापासून प्रपोज करता म्हाका फक्त तुगेल्या नृत्यात एक जागा ना. प्रेम या शब्दात अर्थ तरी कळतो का तरुण पण आणि तू प्रेम करू इच्छिता पण त्या दोन शब्दात अर्थ समजून केन्नाच प्रयत्न कर नका अरे म्हाका कळना जाल्यार तू म्हाका समजून सांग पण म्हाका तुगेलें जीवन साथी करून म्हाका अवकाश दी. अरे मागील हृदय मंदिरात फकत तुगेलीच मूर्ती बसला आणि तू शिवाय ह्या राधा कोणालाच प्रेम नका. म्हणल्या तुझ्या राधा तर हय राधा हा तू प्रामाणिकपणा सांगता तू माझे प्रेम कर तुझ्या भांगराचं जीवनाची वाट ना घेणार का अगो हा नावाचं किशन झालो राधा केन्ना जाऊ शकणार कित्याक जाऊ शकना सांग कित्याक जाऊ शकना. अरे हांवें तुजें प्रेम केली ही कितें मागेली चूक जाली का आमी श्रीमंत आसा म्हण तूं म्हाका स्विकारना. सांग किशन सांग. होय तू श्रीमंत मी हा गरीब अगो मागील सर इतलं गंभीर आस की हा तुझं प्रेम केलं हो समाज आम्ही केन्नाच सुखान जगू दिना आणि तुझे गळसलोच आम्ही केन्नाच एक जाऊ दिना ते नाही किती करचे गाड्या फातर मध्ये जीव दिवचे हे सगळे हांव पळोवन घेता तूं फकत होकार दी. किशन अरे हांव एक चेडूं जावन तुजे कडेन प्रेमाची भीक मागता रे. ना ते शक्य ना कित्याक म्हण शक्य ना. हा तुझ्याकडे प्रेम करू इच्छी ना प्लीज सोड मागेल वाटत किशन मागेली आहे अरे हांव खरेंच तुजे शिवाय जगू शकना रे. अरे त्या राधाचो अर्थ करून दे नाजाल्यार हांव हिंगाच जीव दितलें. हे पिक्चरात डायलॉग झाले ही मरणा धमकी दिवची माग गरज ना आणि तू जर जीव दिला मागे काहीच समज ना हय हांव मेल्यार तुका कांयच संबंद ना. हय किशन वन कर हांवें चूक केला आनी तेगेले प्रायश्चित्त ती हांवच करून घेतलें. किशन तुजे कडेन प्रेम कर हांवें व्हडली चूक केला म्हाका माफ कर किशन माफ कर हांव वयता. ठीक लागेल तू माझ्यासाठी स्वतः जीव ना करून पडता तस किराच माझ्याकडे राधा तू गेला हा हट्टासाठी तुझ्याकडे प्रेम करता जाल्यार तुझ्या मागे प्रत्येक काट्यावटी साथ दिवचा आणि त्या दिवशी साथ दिला हो विषय जगात निरोगी वयर पडलो होतो हांव मागेल्या प्रेमासाठी कसली बी परीक्षा दिवंक तयार आसा. हे घे हो घे तुला मागेल प्रेम पहिल्या प्रेमाची पहिली भेट स्वीकार कर. प्रेमासाठी कहाव अर्पिता लागी येण्यानंतर तुका जीव आवदिता हृदय प्रेमासाठी कहाव अर्पिता लागी येण्यानंतर तुका जीव आवदिता तू चलत्या ह्या वाटेर प्रीतीचे फूल हाव घालता त्या फुलाच्या तू हसरीन मन मागेले भरून येता.
राणी यो तू साथ दी तू मागेल ह्या प्रेमात सोंड रावण्यात वर जायना मागेल ह्या जीवात मन साक्षी सांगता तुझे संग माझा तू ना झाल्यार म्हाका जगात काय नाका आणि महाभारतात दुर्योधन काय कलियुगात दुष्कृती मिळून हो लक्षात हा फॉरेन कंट्री उचून आजच माझ्या दोस्ताला मिळून त्या इंडिया प्रवेश केला या नाचा पुष्पराजाकडे मागे दोस्ते आणि आणि तयार व्हाईट राजाकडे मागे बसती दादा तू
स्वागत केले तर बरे ना जाणार तुझ्या तक्रार म्हातारो खोरे राजा माझ्या स्वागत करूक फुलाचा हार घेऊन तयारीत राह यत राधा यत प्रेम पक्षांको और लक्षात वायू घ्यावा वेगान इतिहासात ह्या राधात मेळूक कितले प्रयत्न केलो पण हे कशेंच मेळ्ळा ना कित करूं कितें बी करून तेका मागेल मनातली गोष्ट सांगूकूच जाय खरेंच राधा हांवें तुजेर खूब प्रेम केला आय लव्ह यू राधा आय लव्ह यू
तुमच्यासाठी गोहावस किस झालो आज कस तुमच्यासाठी गोहावस किस झालो आज कस शराचे गो हे गीत प्रेमाचे गो मन जुळले असे या दोन मनाचे गो I love you, I love you, I love you, I सुवर्णा ये सुवर्णा ये सुवर्णा सुवर्णा कित कर झालो कुराडे धार काडटालो कुराडे धार काडटा हांव वयता वच तूं जाल्यार वच पूण परत येना हांव कुराडे धांव घालो ओळखत ना ह्या कुराडे बरोबर तू भाजकडे उभे एखाद्या काय धार तरी येणार का हांव ह्या कुराडे धार काडटा आनी कित करता म्हणटा दोळ फुटला रे दोळ फुटला बरें तूं दादा प्रितीन म्हणटा ही कुराड कित्याक आसता गोय हाडून घे कोणालो तुगेल न्ही रे म्हागेर बायलेलो तुगेल बायलेर गोय हाडून कित्याक कित केलें ताणें कित केलें 8 दिवस जाले कुळारा वचून अजूनही येवंक मेळना फोन केल्यार स्विच ऑफ करून दवरता आतां म्हागे रागात पार चडला फोन बंद करून दवरला बंद बीन झालं आज येल्या मरे दिगेल खून अवश्य पक्का पक्का ह्या निर्धारांतल्यान भायर येयलो म्हण जालो तूं नाका रे शिवण्णा उगत नाका जाल्यार कित्याक करनाका अरे कितले म्हणलं तर ती तुगेर बायल न्ही अरे वयनी खूब बरी भांगरा सारकी मनीस ती हा आनीक तूं तेगेर मर्डर करता म्हणटा कोय ते हाडून उडयता म्हणटा अरे तुका फाल्यां हातोळण्याचेर पडलो जाल्यार तेणीच सांबाळूं जाय अरे कितें म्हणटा हातोळ्यार पडल्यार 4 जाणां होऊन लासता का देवा बड्या खबर ती लासू येता तर ती न्ही ती तुळशी कडेन बसले नंतर काम जालें ती येले करनाका अशें म्हणा वगत नाका जाल्यार कितें करनाका बरें कर वयनी मरे खूब भांगरा सारकी मनीस ती बरी बरी म्हण आतां 8 दिवस जाले आवयगेर वचून
परा म्हणून अजून हे वाटते रे किती दाखवलं हा बाहेर गेले काय होतो दाखवली एक बैल असा बैल बैल आणतात ते अरे बैल म्हणा जोता बांच बैल नी रे मागे तो हडली चढो आधी येतालो हा बैल म्हणतो रे तो शेत पिन करत का म्हणतो हाय सांगत केलं तुका बैल किदा गेलो रेडोच घेऊन नीट म्हणून सांगत केलो असू अरे बैल म्हणा मागे चढो हळूनी तो रेडोच तो आधी येतालो बरे म्हण बसतालो कळची काय ना सातवी 3 बटी फेल झालो आणि ही कुलाला उचून गेला किती काळजात आहे असू रे येतल तू काय काळजी करणार का अरे लग्न झालं तुम्ही झाले पळे हे बायला आले हे चूक करतात बायल असली बायल तसली बायल अमुक बायल तमुक तुम्ही झालेला तर बरे हा लग्न झालं ना म्हणजे हा लग्न जावंच असं नाही मला सकाळी तू हातुळणार जर पडला तर नाही त्या बायलाने तू सांभाळ जाय तू गेल सगळं करू कळ काय अरे हातुळणार पडला सांभाळ का त्या जेव्हा बड्या खबर गेली मला मग वाढले पण पोट हातातच घेऊन याच मरे चल अवघे ऋतून जेव चाल बाबा हे बाई आईलाच घर नाही बरोबर सांगते आवडलंच घर शक्ती ना हो सांग मला तू आवडलं घर गेले हाय रे शिवण्णा हे तर गेलं आवडलंच घर नाही ते गेलं आवड घर आणि मागेल घर मी तो आईलाच घर आहे शक्ती ना सांगतो मला बाबा गो त्याला आवड घर नाही हे शिवण्णा हे घर तुम्ही तुला बायला नावार केलं ना घर बांधत असताना पंचायतीला पंचायतीला गेलं घेत असताना कणाला नावात गेलं बायलेल नावात गेलं 1 लाख रुपये मिळता म्हणून 2.5 लाख रुपये मिळता म्हणून घेल नसेल आता कोणाला नावात झालंय बायलेल नावात झाला तू गेल्या त्याच्या आवड नावात झालं ना आता तू गेला घर म्हटलं म्हणून गेलं तू बसव देत त्या घरात होय रे म्हणजे रे 2.5 लाख रुपये मिळता म्हणून केलं खरं पण घर मला खाऊ आई घराला तुने त्याच्या राहिले तुझ्या बाल त्याच्या आवाज घरली आणि कितकं मोबाईल मारो तुझ्या आवाज घर त्याच्या राहिले घर तुझ्या आवाज घर हा आणि किती सांगून मोरे आमका त्या गाड्या कशी आमको मारू आला आमका कुराड्याचा घाव घालतात म्हणलं तर हा आणि इंग्रज हा हिंसन होत तुझ्या आवाज आत्माशी गबरो हा एक म्हणे पाय काढला त्या सावकाराला मग दिलं रे आता हा पिन तू काय दिला पाय टाकली तू पिता खाली रे मागे काय सांगेल सांग बाबा तू गेले तू तू गेले एकाच बर किती बाबा हे सांग तू गेले तू येताना पोटात हाती घेऊन येईल तू पोट हाती घेऊन येईल हा जाऊ ना हा दिले पिता ते हाय दिलं का नाही पिताला तू शाळू शाण्या तुम्ही शाळेवर तर पडणार त्या भांडल्या होती ना ते काय पिता ना तुम्ही शाळेत दूध दिला नाही ते दूध पिचे कपरा आणि बिसी उठा देता पळे ते जेवचे कपराचे आणि ते तुम्ही पिलं तर आम्हाला त्याच्यातले अल्कोहोल होता ते पिल्यानंतर अरे हा मेरे अल्कोहोल खातात म्हणला कोणाचा अंडा म्हणून घे घे खून जाते जे ए खाण्या शिवण्णा ये शिवण्णा
गेला माका काही सोडून उडाला आव ट्रका पडून घेतला फकट ए बाळू कितकन मेर पाकिया कितके नाही तुम्ही शिवायला हे कितके ते दूत राहिला आणि खाली पड राहिला मागे हाता दिला वाटली घातली मध्ये रे तू हा शक्ती कित्याक कोडून मरत रे हाय तुका पाय घाण दिला आणि तू ती तुगे हाती बाटली असा आणि मागे केल्यार कित्याक घालत रे देवा शपथ तर जेवणा मागे हातातला खाली घेऊन तो फिरलेला अरे देवा शपथ तुझी शपथ कर बाळू तू फिर आहे रे हाय ए या पिलो किती करतले करता किती जपणून घ्या जपणून घ्या ए राई मारू कोणती करता आता घे तुमका कोणा चढली माग चढली का त्यात चढली कर्माची नशी चढला अरे वचन दूध पिऊच मनीस व्हा कॉलपेचं म्हणलं जरा पुढे तुझ्या बुद्धी कितली म्हणून अरे तू काय केली तो पाय टिंगली रे बाहेरी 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 आता बाहेर येऊन झाली आता मग खकल दे जाऊ बाहेर भिरली म्हणून बरं आता तू बाहेर भिरली म्हणताल अरे बाहेर भिन झाला संसार जात आहे रे हा काय सांगायला होतो त्यानं त्या कुटकुटूला बाहेर बाहेर कमा बाहेर जाता जाता तसेच जाता खेळून खेळून येता मागीर मागीर सवय झाल्यानंतर खेळून येणार मागीर डायरेक्ट येता जाता चौका बसले पिता आता सेंटा वास येतालो तेव्हा पाय पाय दवणार बाळू चौकारे का तेव्हा पाय दवून शिकून घालशी ते उडवून घालतो तो थोडे आम्ही एकदम बाहेर बाहेर येऊन पडलो काय घेतला वचन तू किती आहे मागशी काय पाहिजे हा तो पळत हा तू की समजा माका ए हाती कोड जर खून घालायला पाहिजे आता इथे पडतो माग साडेपाच आता हाव पडत तू किती असून घेऊन मागे वाटे गेला माग साडेपाच खायला काय ना ढेपा खाली काढताना ठरवलं पिता राहत होतो नको तुम्ही पळत पळत पण भिंतच घाणी पडला तू माझा रक्त काय आमगे रे मी अंगोळ पण नाही ना ए शक्ती ओ तू येऊन किती तू काम धंदा काय ना असेल काम धंदा असेल असेल नी ना तू देऊन ना माझं हाडू पळ्यान म्हणत तू माझ्या जागार किती झाले सवर चाललो वास कसं येता आणि किती आहे उदा गेले उदा ना भितर तू येईल किती सुंदर दिसतो गो तुझ्या ड्रेस मला ड्रेस आवडलो होय गो आवडतो ना तो कित्याक तुला प्रेमान हाडली तो ड्रेस होय किती आहे लग्न जावा तुम्ही सुद्धा तू कुठे घालतो म्हणा किती लोक गेला तू आता जेवले किती करा तुम्ही बाळू येलो भितर गेला बाळू भितर गेला तू पण आता तुम्ही घामी किती काम केलं माका म्हणजे हाडी नाही माका म्हणजे हाडी बाहेर झाले दुसरी कोणी येत बाहेर आणि ते दोघी जण खेळून गेला तो ते खेळून गेला आणि हो म्हणून गेला हो सध्या वाघा बसेल हुट मारतो
माजरा पासून गप्पास कित्याक तितू तरी भानगड जाली कित झालं कितें ए वहिनी तू वगीर रावले तू ते जगातल्यान जाम जावन येयला अरे बाबा ते गण हो तो पळोवचें न्ही शिवाय ना वार उदळ हाडू गो उदा हाडतात घेवन आसा, हाडल्यार घेवन येता सरळ वतारा गच्ची रे दारा गोळ मार ये रे तुका जप्ती घेवन हिंगा साधारण फोटो बांधून दवरता तितू सुंदर गो मॅडम गेल्या जन्मात कित तरी हेच केल्लो डबे पुण्य पुण्य बाबू नाका बॉटम कित्याक येयला उदा हाडले बाळू ये बाळू उदा घेऊया रे నేను ఉదా हाडले हाय पिली हिंगा నేను उदा हाडला म्हाका विष्णू घ्यायचं ना हाडतो पळस घेऊन आणि काय नाही आणि हे पण जेव्हा पुढे तांबा अरे जेव्हा पुढे तांबा किती दुसरी तांबा उदा हाडले माडीले हा कस्टमर सांगता वहिनी आयल्यान फिर नमून तर किती भाऊ तो तांबे घेऊन येऊ परत ना भितर जावा तू दुसरं तांबा हाड म्हणला का तांबाला भितर करता ओ किती जरा सांगा तर तुम्ही ना ना खुर्ची आता जमनी माल कोण पडतं नाव कोण काय म्हणे म्हणून मग बाहेर गेली सकाळच्यान 2 नंबर करते असा भितर उदा ना तू मर का हा मरचे आणि तुम्ही बाहेर व्हायचे पहिले खंयच्यान उदा हाडून घाल क्लीन करा झाल्या मागे लागून खबर असतात न्ही वहिनी हा वैद घे तुमगे न्यायला पण मागना बा वाच रे वाच हं? काम तो येतो बस थांबे तो ह्या शक्तीन मगो बाळू बाहेर येतील गो किती शक्तीन बाळू बाहेर दिली हांव तुम्हीच दिल म्हणून समजला जाऊ शक्तीक ना दिला बस जातले पोट सफाय जावन मेले आले हय शक्ती मिळू म्हाका हा त्या शक्ती पयलीं पांय म्हणून उडयत हांव आता तुम्ही तेमी डॉक्टर गेले दुश्मन हे सांगला तुका तुगेल राग तुझ्या पेक्षा बसेल रे जोरानं उडयचो अगदी जातो तर मामागेर माम मामी बरें आसा मगो तुमी मामी बरे आसा मामी नो बरो ना आता थरथर जाता तेगेले उदास झाले काय तळ्याकडे बसता अरे तुमच्या लग्नात हाय बघा मला घरात ठेवतो अगो तो तळ्याकडे वयत म्हणून सांगल न्ही वयतल तो दुकानाकडे वचून तुगे गुटखा बाटल्याने सेंट घेऊन येता हा ते घेऊन पण हे मात्र तिथे कर तो सेंट काढ हो प्राय हाय मात्र कोण गाड केला हांव सालवार हा शक्तीन बेस्ट काम केलं पळय नाल्या हो म्हाका उगिरो नाशिलो पोट आनी एकदम क्लीन ग्राउंड आसा म्हणटा ना भितरल्यान लागून उदाक ताने निघा पुरा सेंट मार हा वास बरा येयलो सात न्ही गो बरो सुंदर वास येईल हा अरे बाय आता रांगोळी दिलो मार किती वरू मात कसा पळ किती पळते खायली खाईल पळो असा ना आता म्हाका जिवा बरे दिसता पळय म्हाका बरे जाऊ माझे कितें नाव तुमचे बरे जाऊ माझे बरं जाऊ म्हणता हय 100% बरं जाऊ मगो जाऊ ते आसात न्ही
तुझे साथ गदी जन्माची मागे जीव धडकता ग तुझे प्रीत गदी जन्माची मागे जीव तडपता ग मागे प्रेमाची तू रात गली मागे जीवनाची तुझ एक बरी मागे जीवनाची एक भरी तुझे साथ गदी जन्माची मागे जीव धडकता ग तुझे प्रीत गदी जन्माची मागे जीव तडपता ग मागे प्रेमाची तू रात गली मागे जीवनाची तुझ एक भरी मागे जीवनाची तू एक खरी जीव तुझर झाला फिदा तू गेली ग कातिलदा जीव तुझर झाला फिदा दिसता माका तो सीधा साधा दिसता माका तो सीधा साधा कन्नाचा माका तू अलविदा तुझे साथ गदी जन्माची मागे जीव धडकता ग तुझे प्रीत गदी जन्माची मागे जीव तडपता ग मागील प्रेमाची तू रात गली मागे जीवनाची तू एक बरी मागे जीवनाची तू एक बरी जीव तुझे झालो फिदा दिसता मना तो सीधा साधा दिसता मना तो सीधा साधा गंदा कामाका गोठवलीला तुझे साथ गदी जन्माची मागे जीव धडकता गो तुझे प्रीत गदी जन्माची मागे जीव तडपता गो मागे प्रेमाची तो रात गली मागे जीवनाची तुझ एक भरी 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 काम करायो माझा हातान बसून दियो हा तळ्याकडे उठून उदाय घेऊन येता भीतर उठून सफाई कर ओके माने एक फळे खांडून होता मागीर चल चल या आपला भरपूर काढून जाते
अगर श्रीमंत धनाराजाल प्रिय सपाट म्हणणार हो पुष्कळ आई जे उरतात तेच खरी जातात आई कोणाला वाईट चिकत नगल वाईटच जातात या गावात फोड आवाजान वाजकडे परत बोलेना फोड आवाजान करी उलवाट तगत करे कोण आवाज एक बहीण असा तेगे नाव राधा अजून एक कॉलेजावर येता तसंच मागेल एक जीवलग दोस्त असा तेगे नाव लक्षा फॉरेन कंट्रीच्या आज येऊच असा हो येले की मागेल बहिणी त्याचवर नाकेत लागून करतालो आणि त्यांच्या जीवाचा हे फोड करोडपती जातो गुड मॉर्निंग भैया हांव कॉलेज वयता थांब राधा आज तू इथं बघित कॉलेज वचू लागले अगं तुझ्या कॉलेज तर 9 वाजता आणि आज तू 7:30 कसं वयता भैया मागीर ती स्विफ्ट गाडी पंक्चर सेफ्ट पंचर म्हणून लिफ्ट मागू वयता शिफ्ट पंचर जालना म्हण म्हाका कित्या सांगला दादा तू मागील गाडी घेऊन चल हिंचान 8:30 सुट्या झाले आज मागील जीवलग दोस्त अमेरिकाच्या येत असा तुका बी नक्की ओळखून दिला पण भैया तुझे दोस्त येता जाल्यार मागीर ओळख कित्याक करून दिवं जाय हांव वयता राधा तुका खबर असा मागे राग वाडय नाका बरं माग परत सांगले मागे राग वाडतो हांव कॉलेजाहून सोडटा पण भैया म्हाका मैत्रीण कडेन इल्लें काम आशिल्लें काय काम खरे काय झाले आत्ताच येऊन पाऊस झाला तो भैया तुगे दोस्त येता जाल्यार हांव कितें रावूं जाय तें कितें स्वागत आहा हा. आज जो व्यक्ती घरात येता त्याचबर हाय तुगे लग्न कर विचार केला आणि तुगे लग्न चौथ्यात पटल हा राधा चौथ्यात पटल मागील लग्न आणि ते बी म्हाका विचारलें आसतना ना भैया ना ते शक्य ना म्हणजे शक्य ना तुझ्या शक्य ना अगं तू एक करोडपती म्हणीस आणि तो बी एक करोडपती त्याचबर जर लग्न जावत भांगराचे गादयेचेर लोळटले करोडपती उरो ना जाल्यार अरबपती उरो हांव आतां तेचे कडेन लग्न जायना म्हणल्यार जायना तिणें म्हाका विचारचे पयलीं निर्णय घेवन येयशिल्लो भैया दादा तुझेर म्हाका पूर्ण विश्वास असा तशमत तुझ्या जीवनाचो हांवें निर्णय घेतला अगो तू त्याचबर लग्न जायन म्हणू कारण कितें सांग कारण हांव एक चल्याचेर प्रेम करता भैया आणि त्या शिवाय हांव कोणा बरोबर लग्न जावंक शकना वा दादा वा व्हेरी गुड खरात भागासारखं तुझे भाव असताना तू परक्या प्रेमात पडले तुका कारण हो मागेल्या जीवनाचा प्रश्न असा तू गेल्या जीवनाचा नाही भैया याचं तुकार एक शब्द उलय नका ना जाल्यार हे थापट तुका गालाचेर पडटले पळय सांबाळ मार भैया मार पण मागेल्या प्रेमाचो असं तिरस्कार कर नाका हा पाय पडता भैया तुका हरकत ना जर तर चढ आमगेल योग्य तुरत तर तुका हांव संमती दितलो आमचे भशेन बांगलो गाडी सगळे इस्टेट आमचे भशेनच उरू जाता ताचे कडेन सांग त्या नशिबाल नाव भैया त्याच्याकडे गाडी बंगलो जमीन हे सगळे कायच ना तो एक गरीब सायकल रिपेअर करतो एक प्रामाणिक माणूस किशन ते गेले ना भैया हे शक्य ना राधा तुगेल हो निर्णय बदलचोच पडटलो मॅनेजमेंट एक भिकारी झोपेतच झाला गरीब झाल गरीब मनात खूप बरं असा तर मग केन्ना शेंडे ना भैया बस
आयज मुखार एक शब्द उलयना. हाय माय डियर फ्रेंड. हाय स्वीटी. मागे नाव स्वीटी नी राधा. व्हॉट ए जोक. हाय राधा. पोटभाव मुखार असताना परक्या माणसाला हातात हात दिवची परंपरा आमची नेमक्या ना. अरे लक्षा तू एअरपोर्टार पावले की म्हाका फोन करता म्हणिल्लें. सॉरी यार. तुक सरप्राईज द्या म्हणून विचारलें. लक्षा हीच मागेल गोंय राधा. राधा होच मागेल जीवलग दोस्त लक्षा. बरे भैया आय नो व्हॉट ए ब्युटिफुल फिगर. खुश हे फूल सुंदर असा. बरे भैया हा कॉलेजच्या वयता. खुश हे अशी कित्याक बेजारात आसा. ते तुका हांव नंतर सांगता. पण मागेल भयण आवडली न्ही तुका. व्हॉट ए जोक यार. ते आवडला जरा आणि कोण आवडतले. ते तर सर्वात अक्षरा. हे गेले फायनल ह्या वर्सा कंप्लीट जाता. मागीर तुमी दोगांक धडाक्यात लग्न करता हांव. यार तुजेर म्हाका पूर्ण विश्वास असा. दोस्त हे तर तू म्हाका दिता तर म्हाका गोवाचेर आमच्या बंगला तुका सौ कुशेन दिता. ओके तुगे विचारले ना कित्याक ना म्हणू. तू येयली आता आनंदात भितर तू आणि फ्रेश जाव. फॉरेन कंट्रीची विस्कीचे मजा लुटे आम्ही दोघं. राधा अगो कितले दिसान मेळ्ळे तुम्ही आणि असे उदास किती आसा सांग. कन्हैया खरेंच आज हांव खूब टेन्शनान आसा रे. हे टेन्शनांतल्यान हांव कशें म्हण सुट्टलें म्हाकाच कळना. तुझ्या असल्या सुंदर चेडवान अशें टेन्शन कर आई तू घेग ना. तुगे समस्या किती आसा ती म्हाका सांग. हांव तुका मदत करता. सांग राधा. कन्हैया हांवें तुका एक बरो दोस्त मांडला. तुका सांगूंक हरकत ना. ह्या गावात किशन म्हणिल्ल्या एक चल्याचेर हांव प्रेम करता जाल्यार कित्याक तू प्रेमात पडले. अरे देवा आता हांव कितें करूं. कन्हैया तू गप्प कित्याक. राधा तू प्रेमात पडले म्हणटकीच आश्चर्य दिसले. अगो वाघा सारखो भाव घरात असताना तू प्रेमात पडले म्हणटकीच आश्चर्य दिसले. हय त्या वाघासारख्या भावालाच म्हाका भंय दिसता. तो आमकां एक जावंक केन्नाच दिना आनी तेणी म्हाका लग्न जावचे साठी एक चलो बी पळयला. राधा हांव तुका खरें सांगता. तू आनी तुगे किशन तर जिवंत उरूं जाल्यार तुका तुगेर भय्याले उत्तर आयकचेच पडटले. अरे पण ते कशें शक्य आसा. अरे हांव किशना सोडून जगूं शकना. राधा म्हाका दिसता की तुवें हो प्रेम करून खूब चूक केली. तुगे भाव ह्या गांवांत एक पयशेकार मनीस. पयशान बी आनी गर्वान बी हांव तुका हेतूंत मदत करता. म्हूण तेका कळत तर तो म्हाका बी जिवंत दवरना. हय ही गोष्ट खरी आसा. पण आता हांव करूं तरी कितें. हांव जर किशनाक प्रपोज केल्लो तेणी म्हाका खूब नाकार केल्ले. म्हाका कितें खबर आशिल्ली आमी अशी फसतली म्हण. तस जाल्यार एक काम करूं शकता की तू किशनाक सांगून सोड की आपूण तुजे लग्न जायना म्हूण. ना ना ते शक्य ना. अरे किशन आपलो जीव दवरून खंयना. तेणी म्हाका पयलींच सांगला. राधा तू ना जाल्यार हांव जगूं शकना म्हण. राधा तुमगे लव्ह स्टोरी खूब कठीण आसा गो. राधा आता किती हे लिहिलंय. आणि हो कोण. किशन हो मागेलो क्लासमेट कन्हैया आणि कन्हैया हच मागेलो किशन. नाईस टू मीट यू किशन. राधा म्हाका जरा लायब्ररीत काम आसा. हांव नंतर मेळटा. ओके बाय किशन. बाय. बाय. राधा
आज मगे आज खूप हांव टेन्शन आसा मगे आई खूप शीक आसा कित करू काहीच कळना तेगे मेडिसिन हाडून सुद्दां म्हाजे कडेन पयशे कमी आहा किशन तू काहीच काळजी कर नका तू आईली काळजी घे पैशाची सोय हांव करता ना राधा मगे हांव तुमच्या पयशे घेवंक शकना दिसता की हांव तुमचं प्रेम कर तुमच्या पयशे घेर म्हण ना किशन ना हांव तशी केन्नाच समजना हे घे किशन हे मागेले एटीएम घे आनी तुका जाय तितले पयशे काड नाका राधा नाका हांव दुसरी कोणा कडेन पळयता म्हाका वचूं जाय काय राधा किशन मागेले आयकून तरी घे किशन अरे देवा कितले विशाल हृदय हे गेले स्वतः आवो वाचवच्यासाठी प्रेमिकान दिले पैसे बी घेयना किशन तू ग्रेट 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 आय लव्ह यू किशन आय लव्ह यू सोना प्रिय तुला जियो प्रिय सोना प्रिय तुला जियो प्रिय मन बेचैन तुझे प्रेमान होई सारो प्रीतो मन बेचैन तुझे प्रेमान होई सारो प्रीतो सोना प्रिय तुला जियो प्रिय सोना प्रिय तुला जियो प्रिय पैसे पैसे कसे कसं कसं पळे नाका जीव मागेल मागता तुझे सगळं आता लाडात ना असे वचनाला असे पैसे पैसे कसे कसं कसं पळे नाका जीव मागेल मागता तुझे सगळं आता लाडात ना असे सजनी असे मागे प्रेयसी सजनी असे तू मागे प्रेयसी तुला जियो प्रिय ना प्रिय तुला जियो प्रिय मन बेचैन तुझे प्रेमान होई सारो प्रीतितो पैसे पैसे कसे कसं मग पळे नाका जीव
मागेल मागतात तुझे सर्व आता लाडात नाचे मला एक काम करता हो तो काळे शर्ट घालून सांग मला इजा म्हणतो ते करून सांग तुला हाय लोकेशन आपण म्हणून जीव मागेल मागतात तुझे सर्व आता लाडात नाचे सजनी असे तू मागेल प्रेयसी सजनी असे तू मागेल प्रेयसी ना प्रिये फुलाची अप्रिये ना प्रिये फुलाची अप्रिये मन बेचैन तुझे प्रेमान होई सारो प्रीतिक मन बेचैन तुझे प्रेमान होई सारो प्रीतिक ला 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 हे स्वप्न पडताले किशन तू फक्त मागे येत रे त्या राधाला आय लव्ह यू किशन आय लव्ह यू काय झालं? आजकाल कॉलेजा वयता म्हण ह्या गार्डनात कोणारी वाट पळयता हांव कोणाची वाट पळयता हांव कॉलेजातूच वयता तू कधी रावू शकता वा वाटे घेऊ अगं तुझ्या वाट आड्याची म्हाका काहीच गरज ना कारण आज ना फाल्यां तू म्हागेलाच धांवपाचें तेतलें मग तुझ्याकडे उलोवच्याक टाइम ना तेन्ना तू मागेली वाट सोड चल वा राधा वा तुगेले घमीन भशेन उतरा म्हाका आयकोन बरी दिसता जेन्ना हांव तुज्या लग्न जातालो तेन्नी घमीन भशेन उतरा तुगे जिरण उडयना तर मागीर हांव लक्षात म्हण हांव कोणाकच सांगना राधा ह्यो वेन हांव तुगेल पळय हे तुका स्वरूप पळयलां